सर आज जे जे सांगत होते ना त्या सगळ्या चुका मी करते हां, आणि त्या चुका आहेत हे मला आजच कळते. म्हणजे मी कंपॅरिझन करते, मी माझ्या मुलाला रागवते, मी सगळंच करते पण त्या चुका आहेत हे आज कळालं सर मला. मी आले खास माझ्या छोट्या मुलासाठी, आणि तुम्ही म्हणता की कंपॅरिझन करू नका, पण माझा मोठा मुलगा एकदम छान म्हणजे असं एकदम ह्याला आहे आणि छोटा मुलगा असा आहे. पण त्यातल्या पॉझिटिव्हली ना, मी आत्ता जेव्हा तुम्ही म्हटलात की डिस्कस करा काय पॉझिटिव्ह आहे, तर मीच विचार करायला लागले की अरे याच्यात पॉझिटिव्ह पण आहे. आणि ते आठवून मी सांगितलं की हां तो खरं बोलतो, हां तो काळजी घेतो, हां तो खूप चांगला टेनिस खेळतो. हे मलाही माहिती होतं, पण आज जाणीव झाली. सो थँक्यू सो मच. मी खरंच खूप आवडलं मला तुमचं, आणि खूप खूप धन्यवाद माझे वेगळा दृष्टिकोन दिल्याबद्दल. थँक्यू सो मच.